सुरुवातीकच बघा खड्ड, सावकाशच जावा. बाईक वाल्यांका लय त्रास आहे. यो मोठो खड्ड. ह्या जर असा गणपती कसा कर्नाळा द्वारका माई एक ब्रिज वर जरा खचला, या बघा अकडे पण खचला, तर जरा ट्रॅफिक लागण्याचे चान्सेस असतील आता सीझनला गणपती. वर्ष आता आयला सावधान. आता या बघा या एकदम डेंजर. तकडनं रोह्यातून देत असतील जाव गणपतीच्या वेळेत तर तकडनंच जावा. ही दयनीय अवस्था सध्याचा विषयच होता तो. मराठी अमराठी वाईन शॉपला गर्दी आहे. मित्र मैत्रीण या मोठाच काम आहे. पण काय युट्यूबर असे टाकतात ना हेडिंग, मुंबई गोवा खड्डेच खड्डे, मुंबई गोवा 17 जुनो. श्री स्वामी समर्थ. मंडळी पुन्हा एकदा नमस्कार आणि स्वागत आहे तुमचा. मंडळी स्वागत म्हटलंय तुमचा पुन्हा एकदा, बऱ्याच वेळानंतर स्वागत आहे. आता मी मुंबई गोवा म्हणजे रोडवर येईल पनवेल. आता तुमका बघितला असेल मगाशी सिग्नल होतो तो पनवेल जो होतो, तर पनवेल वरून आता निघालंय. जरा मानगाव पर्यंत तुमका रोडचं अपडेट देतोय या व्हिडिओ मध्ये. आता पावसाची कंडिशन, आता गणपती सीझन येता म्हणजे गणपती येतच आता. तर आता कोकणात जाणाऱ्यांका मी काय जरा मानगाव पर्यंत चाललंय तर तुमका दाखवतोय, तर बघत राहा. चला आता पनवेल सोडतोय. पनवेल वरून आता बघा राईट घेतोय इकडे मुंबई गोवा नॅशनल हायवे आपलं 66. काम चालू आहे बघा. ही सुरुवातच आता अकडनं जाऊ बया. ती एक लाईन बंद आहे, काहीतरी काम चालू आहे. आणि मोठं एक खड्ड आहे सुरुवातीकच बघा खड्ड. बाईक वरून जाणारे आता असाल ना बाईक वरून तर सावकाशच जावा, कारण बाईक वाल्यांका लय त्रास आहे. ते खड्डे बघा दिसतात का माहित ना तुमका. या जंक्शनला ना हे सुरुवातीपासून हे बघ ह्यो मोठं खड्ड बघा. पाणी आता आतमध्ये, ते पाण्यात कळणार पण नाही. ते ब्रिज करून ठेवल्याने फ्लायओव्हर, पण इकडे खाली मेन रोड जो करू होय तो पण करत नाहीत. आता वाजले 7:52 सध्या. 8 वाजता दिले तर चायसाठी थांबणार आहे मी थोड्या वेळ. इकडे बाईक वाले बघा सगळे फिराक चालले. बघा गाडी बघा पार्क करून ठेवलेले. आता या पहिला ब्रिज लागला म्हणजे फ्लायओव्हर एवढं. तर मी जरा नंतर चालू केलंय कॅमेरो. जवळजवळ आता 1-1.5 किलोमीटर गाडी लागली होत. आता ह्या जर असा गणपती कसा, गणपती तर बंद करतलेच, पण असा असता नाही गणपती. सुरुवातीला तोंडावरच ट्रॅफिक व्हायचा. मोठे मोठे कंटेनरच, लॉरी होते ऍक्च्युली. आकडे पण लागले. ट्रक हो बापरे, तो बघ मध्येच उभा. असं तराट जाता ह्याच्या मागून दुसरं जायचं, म्हणून गाडी चालवताना लक्ष बारीक हो. तो बघा आहे ना कर्नाळा दिसता. कर्नाळा विरारचा अर्नाळा आणि कर्नाळा. आतापर्यंत रोड एवढं तरी चांगलंच. हे बघा कसे रील बनवतात. बनवा
रीलचा जमाना, काय पण बनवू नको पण. आता हे जरा गाव होत म्हणून स्पीड ब्रेकर टाकलेले होतच, लागला गाडी लागताल खाली. एक महानगर गॅस मध्ये एकदा चालू झालो नवीन. हे बघा आता झालो जुनं झालो तो. मागे एकदा मी तुमका नवीन असताना बोललेलं एका व्हिडिओत. कर्नाळ बघा आता मस्त वाटतं. चिंचवन गावाचं नाव आहे, चिंचवन. पहिलं असं डोंगर दिसत नव्हतो. हे बघा माकडा कशी बसली. वानर हुपिया वांडर. कोकणात आम्ही हुपिया वांडर बोलतो. हुपिया वांडर काय गेले ते. कर्नाळ मस्त दिसत. हे बसले. हे बघ, हे बघा, हे बघा पत्र मस्त बसले. कर्नाळ सोडल्यानंतर ना म्हणजे कर्नाळपर्यंत पण मस्त रोड हा. इकडे डोंगर बघा मस्त दिसत एका साईडला. रोड सांगायचं म्हणजे मस्त आहे. इथपर्यंत एकदम खड्डे वगैरे काय एवढे नाही. ते जंक्शनला होते तेवढे. पळसपे फाटो ना तो, पळसपे फाटो. हा आता आठवला नाव. बाकी रोड मस्त टकाटक इथपर्यंत. तरी पुढे दाखवते तुमका. तकडे बघा खालून ट्रेन जाता, कोकण रेल्वे आपली. आता इकडे ह्या साईडला दिसली तर इकडे इकडे बघ जाता. टर्न घेतल्या तोच तो टर्न मोठो दिसताना अशी इली आणि अशी गेली. चला जरा आता पेट पूजा करते. 9 वाजत 8:30 होऊन गेले. साई सहारा रेस्टॉरंट बघूया काय भेटता व्हेज मध्ये. व्हेज नॉनव्हेज पण आहे, लाल पण. चल हे बघा मस्त पैकी ना द्वारका माई साईबाबा यांची मूर्ती बघा. आमका जरा सुत का त्याच्यामुळे मी काय जात नाही आतमध्ये. साईबाबा आहेत हे बघा. डेकोरेशन पण मस्त आहे, एक नंबर. स्नॅक्स सेंटर तिकडे आहे, तर नाश्ता करू जाते. अकडे पण बघा मोठी सिटिंग आहे आतमध्ये, भरपूर जागा. जेवचं वगैरे अकडे असणार वाटतं. रेस्टॉरंट साई सहारा रेस्टॉरंट. चला मंडळी आता नाश्ता करून झाला. आता निघतंय पुढच्या प्रवासात. चला बघा अकडे आता हवालदारने जरा ना पेन शहर बघा, पेन येऊच्या अगोदर जरा डायव्हर्ट केल्या. एक ब्रिज वर जरा खचला, मागे गेला ब्रिज. मागे ह्या साईडला ब्रिज हा ड्रायव्हर हा तर जरा खचला एका साईडला उजव्या हातात. आमका जरा इकडून टाकल्याने बरा गेल्या. आणि आता लेफ्टला जायपर्यंत मुसीबत आहे. बघूया आता खालून गेलास तर पेन शहर. वडकर नाका येत पुढे. या बघा अकडे पण खचला. ही लेफ्ट साइड आहे, मगाशी राईट साइड होती. आणि एकमेकाक ठोकूचे काम चालूच होते बघा. मागे एकाक ठोकल्या त्या साईडने जाताना. फोर व्हीलर वालो एक उतरान ट्रॅफिक जाम करून टाकलेल्या. पावसात जरा गाडी हळूच चालू होय, नाहीतर मग असं ठोकामठोक चालू असतं. अकडे जरा डायव्हर्टचा विषय आहे थोडं मागून. आता वडखळ नाका सोडल्यानंतर ना गडब वगैरे गाव गेलो ना, त्याच्यानंतर जरा 2-3 ठिकाणी असं डायव्हर्शन हा, म्हणजे अजून रोडचा काय काम झाला नाही व्यवस्थित. आता आपली पुन्हा एकदा व्यवस्थित चालू दिसता. 2-3 पॅच आहेत मध्ये,
तर जरा ट्रॅफिक लागण्याचे चान्सेस असतील आता सीझनला गणपती. ह्या पळस वेगळा आणि पुढे आता इंदापूर दाखवतं वेळा अजून. ह्या बघा अकडे जरा फ्लायओव्हर ह्यो बाकी आहे अजून. ह्या तुमका माहितच असतात वर्षानुवर्ष आता आयला. सावधान कॉमन शब्द तोंडा दिलो सगळ्यांचे आता आयला. महाराष्ट्रातील किंवा मुंबईतलो माणूस आयला शब्द इल्याशिवाय राहत नाही तोंडात. या बघा ह्या काम चालू आहे अजून म्हणजे होऊचा. पुढे जरा खड्डे बिड्डे जाता. जरा आता खालना जिल्हा आहे जरा थांबतय. रोहा मार्गे एक दाखवता बायपास म्हणजे बायपास काय होता नागोडना. जाऊ दे तुमका अपडेट देते मी ह्या रोडचा. तेव्हा काय तुमका सीझन मध्ये रोहा मार्गे फिरवल्याने तर रोहा मार्गे तुमका ऑप्शन हा नागोडण्याक बाहेर पडूक. हे तुमका माहित पण असत. पहिलं रोड तो प्रॉपर नव्हतं असत आता केलेले असत तर माहित नाही मागा तेवढा आयडिया नाही. अकडे रेल्वे लाईन जात या साईडनी बघा. तुम्ही आता मुंबई गोवा तुमका मानगाव पर्यंत दाखवतो म्हटलं तर सरळच चाललंय. रोडची दयना जर अशी आहे ना म्हणून जरा कंजेक्शन म्हणतात ना काय फास्ट रूट साठी माका वाटतं हा ऑप्शन माका वाटतं दिलेला मॅपने. हे जराशे खड्डे होत. गाव असल्यामुळे ना स्पीड ब्रेकर वगैरे पण आहेत ना. गेलाय ना माका रेल्वे लाईन किंवा स्टेशन बनत असताना काय ना काय चालूच असता. प्रगती आपला विकास होत असता. आता या बघा एकदम डेंजर म्हणजे डोंगरात आपण काहीतरी जाताव ना वर खाली सगळा दगड वगैरे गाडीक लागतात ना मग खाली. पुढे गाडी चालतं ना ती बघा ॲम्ब्युलन्स इको. जरा पिवळा पिवळा दाखवलेला ऑरेंज पिवळा नाही ऑरेंज मध्ये. रोडची कंडिशन लय खराब आहे. ह्या एक काम बाकी आहे. नाही तुमका ना मी तर म्हणेन तकडनं रोह्यातून देत असतील जाव गणपतीच्या वेळेत तर तकडनंच जावा एवढं पॅच वाचूच असल्यास. कारण ही आत्ता परिस्थिती अशी आहे नंतर काय असं सांगू शकत नाही. ह्या बघा काय हे मातीचं ढीग बघा. हा जा बाईक बोल मग प्याप्या करता मुंबईवरनं चाललो. ही दयनीय अवस्था ऍक्च्युली तशी म्हणा गेलास तर. मी थंय थांबलंय म्हणजे जाणारच होतंय. तुमका मी म्हटलंय सुरुवातीक या व्हिडिओत की नॅशनल 66 ची कंडिशन दाखवते म्हणून म्हटलं चला समोरनं जाऊ. इथे लाईन लागली आहे बघा. आता मीच फसतलोय.
चालत बघूया आता उजव्या साईडने गाडी येता काय. हवालदार असायचे ते 2 गाडी तर गेले. आता बघूया लाईनच लागली. जरा कट मारू घेत होतो बघितलास ना. आपली माणसांची आपली आता काय मी म्हणत नाही कोण माणसं आपलीच माणसं सगळी जरा ओव्हर स्मार्ट असतात कोण कोण. तसं आमचा चुकला असं म्हणू शकत नाही चुकला नाही असा पण नाही. आता हवालदार वगैरे इकडे सगळे उभे आहेत बघा ट्रॅफिक क्लिअर करतात. ते आता काय छोटे गाडी थांबतले आता एवढा योग झाला ना नाही त्यांच्या लाईनीत उभ्या राहून आपणाच अडका होता. आणि जावचं काय त्रास नव्हतो एवढं ते का रोड भरपूर होतो. थांब रे थांब. या कंटेनर मधनं सावकाश जावं लागतं. या ब्रिजचं काम होत नाही ना वरचा म्हणते वरचाच असता ब्रिज वरून जाऊचा असता म्हणून ते काय ब्रिज म्हणतात फ्लायओव्हर. तर त्याच म्हटलं आता झाला ना व्यवस्थित. 2-3 ब्रिज बाकी होते यात जास्तच लफडा आहे. चला आता जरा गाडी टाकूया उजव्या साईडला. एसटी महामंडळ ते बघ पोलीस काका आहेत ना. आलंच बघा त्याच्यामुळे प्रवासात उशीर पण होता ना. हे बघा एवढी गाडी हळूहळू घ्यायची लागते. खड्डो हा कळता खड्डो हा तरी पण घातले सगळा खुळखुळा होऊन जातो. तिकडनं रेल्वे रोह्यामध्ये गेली. बघा खोपोली फाटवलो पाली खोपोली. पाली हाकडनं जवळ एकदम 8 किलोमीटर. गणपती आहे ना पालीचो आणि पुन्हा पण खोपोली मार्गे पुणे. हॉटेल नवरत्न 2-4 गाड्या लागली होत. कानसाई इंदापूर पुढे हा बघा या एक गेला डायव्हर्शन. हा बघा इकडे काम चालू. एक कोणतरी घुसत होतो व्हाईट कारवाला. MG हेक्टर काय नाही धावा गोया त्यांना कळत ना.
बघूया, चांगलं असं अपेक्षा करूया. एक चाक वर गेला. असे लय जोक केलेले आहेत मी भैयांबरोबर. अरे तुम्हारा एक व्हील ऊपर है. एकदम वातावरण एकदम झकास. अनिल कपूरचा डायलॉग एकदम झकास. कडनं वाकाट्टा पहिलो टोल गेट 1 किलोमीटरवर. अजून चालू नाही आहेत, टाकून ठेवलेले आहेत. पहिलो टोल बरोबर. ही जागा टोल साठी यूज केल्याने काय मस्त पैकी. अकडे स्लोप होतो, मोठा उतार होतो, म्हणजे उतार जातो. पण आता तो टोल केल्यामुळे कसं दिसण्यात येत नाही. हवालदार होते, जरा मोबाईल हातात म्हटल्यावर जरा माकट्ट भोगे होते. पण सेफ्टी ड्रायव्हिंग चालू आहे आपली, काय टेन्शन नाही, आरामात. पाऊस पडता मध्ये मध्ये, थेंबे थेंबे तळे साचे. ह्या बघा हॉटेल गोमांतक. हल्लीच एक युट्यूबरचा व्हिडिओ मी जरा बघत होते. त्या गोमांतक हॉटेल गेला ना, त्याचं काहीतरी एक मकट सर्व्हिस विषय काहीतरी असणार. एका युट्यूबरने टाकलेले आहे व्हिडिओ. ॲम्ब्युलन्स येतात मागून. आपण कशी लगेच साईड देतो. राजस्थान बासिंगा काही असून दे बघा. आता सध्याचा विषयच होता तो मराठी अमराठी, मारवाडी आणि मराठी. राजस्थान पासिंग आता काय तो विषय घेत नाही मी, कारण माझ्यासारखे मराठी माणूस पिक्चर मध्ये येत पण नाही अशा विषयावर. हो बघा, आता मागे दाखवतो तुमका. कोलाड मध्ये, म्हणजे कोलाड येऊच्या अगोदर तो एक फ्लायओव्हर बाकी आहे काम. आणि अकडे असा डायव्हर्शन आहे, म्हणजे खालून जो रोड आहे तो अजून खराबच जातो. पण भिवंडी दरबार हाय खंय भिवंडी वालोयलो कोण खंय जाऊन हॉटेल टाकीत. म्हणजे भिवंडी शहर झाला, पण भिवंडीचं असतं बहुतेक नाव टाकल्यानंतर. आणि दरबार कोलाड.
मालगाडी जातात ती बघा गेली. दुसरी रेल्वे येईल आपली मेल इली मेल. आकडा तर ह्या बरा गेल्या नाही थोडा पॅच मला व्यवस्थित नाही झालं पण टापटीप तरी या. पहिले आकडे खड्डे वगैरे आणि खोलासा चिखल असायचो. डांबरीकरण झाला थोडा. श्री स्वामी समर्थ मंदिर आंबेवाडी नाका कोलाडा. चला आता इंदापूर पर्यंत बघूया कसं सफर होतो. वाईन शॉपला गर्दी आहे. गटारी जवळ येईल ना. आज फिराक निघालेले भरपूर दिसले बाईकवर. मित्र मैत्रीण सगळे एकत्र फिराक निघतात. बघा आता ह्या काम चालू आहे ब्रिजचं. हे पेंडिंग आहे काम चालू नाही. हा एक कोणतरी चढलो वरती माकडला काम चालू आहे. या मोठाच काम आहे कोलाडचा. अशी माका वाटतं लांजा साईडला परिस्थिती हीच आहे. तळ कोकणाकडे जाताना लांजामध्ये अशीच परिस्थिती. आता काय झाला सुधारणा झाली का माहित नाही. सगळीकडे रेल्वे स्टेशन कोकणातली जरा मस्त केल्याने म्हणजे रेल्वे स्टेशनचा आवार तिकडे दाबा दिसताना प्लॅटफॉर्म आहे बघा कोलाड. इकडे हिला या बघा पुन्हा डायव्हर्शन हिला. आता मी एका काय बॅड म्हणणार नाही. मुंबई गोवा रोड काय काय युट्यूबवर असे टाकतात ना हेडिंग मुंबई गोवा खड्डेच खड्डे. ठीक आहे हाय आता एवढा 17 वर्ष काम चालू आहे. प्रॉब्लेम तो काही विषय आहेच. परंतु आता जी कंडिशन असताना ती थोडीफार आता इम्प्रुव्हमेंट जिथे झाली आहे तर ते म्हणा गोया इम्प्रुव्हमेंट हा म्हणून म्हणजे जास्त कसं चांगलं म्हणा गोया की बाबा झाला म्हणून. टक्केवारीमध्ये म्हटलं असतं बाबा तेव्हा 60% होता आता 80% झाला 20% बाकी आहे. काही लोक असे उलटे म्हणतात की जास्त काम बाकी आहे. तसं काय नाही. आता काम तसा थोडा थोडा होत असता. तर एक आता ह्या पट्ट्यात म्हटलास रायगड पासून रत्नागिरी पर्यंत नकोच. रायगड पट्ट्यामध्ये जरा 10-15% असतात काम बाकी. तसं म्हटलंच तर 20% पकडा. आणि तिकडे रत्नागिरीत हा थोडा त्याला अंजाचं वगैरे मी म्हटलं तर बघू आहे आता सध्या काय मागं माहित नाही. तळ कोकणात सिंधुदुर्गात तर काय तसं काय काम बाकी नाहीच. तर तेच म्हणत होते तळ कोकणात काय तसं काम नाहीच आता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिल्लक असा चांगला म्हणजे सगळीकडे चांगलं रोड झालेलो. आकडे बघा यो रोड केल्याने पावसा अगोदर काहीतरी केलेला नव्हता.
नंतर काय सोडून पळाले. असंच असणार ना, पावसात तर पाणी ऑटोमॅटिक पडतात त्याच्यावर, पण चालू नाही. चला आता इंदापूर पर्यंत बघतोय आणि जुनं रोड येतो. इंदापूर बायपासचा काम तर रखडलेला जा. इंदापूर म्हणा, माणगाव म्हणा, तसं म्हणजे 20% मी कमीच म्हटलंय, थोडा जास्त जा. जास्त प्रमाणात काम बाकी आहे रायगड जिल्ह्यात. चला पुढे बघत राहा. MG वाला माझ्या मागे पुढे जा, मगासपासून पॅ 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 करता. आता त्याला सिग्नल दिलंय, शूटिंग करत होते म्हणून सिग्नल दिलंय राईट साईड, तर गेलो, पळालो लगेच. माय गुडनेस, हे बघा ह्या बायपास इकडून आणि ह्यो आमचो आवडतो मुंबई गोवा 17 जुनो हायवे. इथे हयलय ना मी, हयलय ना की माका एवढा बरा वाटता. जुन्या रोडवर जे आम्ही ड्रायव्हिंग करायचे ना, याच्यापूर्वी पण मी म्हटलं असेल, लय मजा यायची. मग तो बाजारपेठ असो लागलो तरी चालायचा, कारण का माहिती माझ्या हे बघा, ह्यो ST डेपो, मजा वेगळी असता. ती गाडी सरळ सरळ, गाडीतली माणसं झोपली, ड्रायव्हर झोपतलो, त्यापेक्षा ह्या बरा होता. असे रोड बघा, गोव्याक जावा असे बाजारपेठ वगैरे आतून रोड जे आहेत ना, म्हणजे हायवेज असतात मध्ये पण, आणि मध्ये अशी बाजारपेठा येतात ना, ते वेगळंच वाटतं. ह्यो जो सरळ सरळ रोड आहे ना, माका म्हणजे जेव्हापासून आम्ही गाडी चालू घेतला ना हातात आणि समजायचा मुंबई गोवा रोड काय हा तो, तेव्हापासून माका लय आवडायचा रोड. आणि देवान म्हणतात ना तसाच झाला आता, म्हणून असे रोड आता तसंच ठेवून बायपास करतले. पण तो बायपास पण रखडलोच, त्याच्यामुळे आमका आहे ना जेव भेटता पण असा पण रोड पण रवतलो. आणि आता रोड होत नाही आता कडना, म्हणून अकडना योग होता असं वाटतं का. मस्त झाडं आता कमी झाली, पहिली जरा जास्त होती झाडं, दोन्ही बाजून अशी झाडं असायची जास्त. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं ह्यो कोकण खराच. फक्त बाहेरचे येऊन राहिले ते बघा, पटेल रसोई, याचा काय तर करा. याचा काय होणार नाही, गुजरातीच आहे बघा, गुजरात मध्येच लिहिलं ना. म्हणजे बघा इंदापूरला ह्याचा आता करा, पण काय आता कोणाच्या हातात आहे, आपल्याच हातात माणसांच्या. राजकारण वेगळा होता आणि माणूस राहता बाजूक. मस्त, आय लाईक इट. चला संपला, जुने दिवस सरले. आता अमेरिकेत दिला. आता पुढील स्टेशन माणगाव. हे बघा फिराक निघालेले बघा. माणगावला व्हिडिओ संपवतोय. तर हे व्हिडिओ कसं वाटता
किंवा वाटलो ह्या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. सध्याची मुंबई गोवा रोडची कंडिशन पनवेलपासून ते खानगावपर्यंत, आणि गणपती सांभाळून जावा. चला भेटूया पुन्हा लवकरच. बघत राहा माणगावपर्यंत. इंदापूर सोडल्यानंतर गाडी मस्त पटावडीली. मानगाव येला, मानगाव कधीच येला मानगाव पटकन. इंदापूर मानगाव, मानगाव नंतर आता जरा ट्रॅफिक आहे मध्ये बाजारपेठेत. तर चला मंडळी, इथपर्यंतच आज माझा प्रवास हा. तर यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्स करून नक्की कळवा. जास्तीत जास्त शेअर करा. आता सीझन येताचा, त्याच्यासाठी म्हटल्याप्रमाणे पनवेल ते मानगाव ही कंडिशन बऱ्यापैकी चांगली आहे. 99% नाही 90% तरी बऱ्यापैकी आहे. 2-3 ब्रिजचं काम रखडलेला, 1-2 ठिकाणी काम पॅच वगैरे चालू आहे. तर तेवढाच सोडला असतं, बाकी मस्त वेगळी रोड आहे. एक तर तुमका शॉर्टकट मार्ग सांगितल्याने हवालदारांनी रोहा मार्ग, तर तो एक घ्यावा. म्हणजे कोलाडला माका वाटतं बाहेर येता की नागोटण्याच्या पुढे येता बाहेर. तर थंय जरासो प्रवास लवकर होत, म्हणजे अडकाक होणार नाही. कारण कसा पावसान अजून रोडची कंडिशन खराब होतली. तर आता सध्या मानगावचा ट्रॅफिक लागला. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा लोकांकडे, जे गणपती आता गावात येतले. तर चला लवकरच पुन्हा भेटूया. काळजी घ्या. हे बघा बकरे, बघा बकरे, गोट. हे बघा मस्त वेगळी. थांबा थांबा, बकरीत बाकिया. आणि आता गटारी काय मटण कमी खातात, कोंबडी. चला